काल भरवण्याच्या यात्रेसाठी लाखो भाविकांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तिथे करण्यात यावी म्हणून पालखेत डाव्या कालव्याच्या आवर्तनाने पाणी द्यावं या मागणीसाठी पोकटे तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांसह येवला तहसील कार्यालयावर ग्रामस्थांनी उपोषण केलं होतं. पोकटे इथल्या कालभैरवनाथ या जागृत देवस्थानाची यात्रा दिनांक 19 एप्रिल पासून सुरू होतीये. येवला तालुक्यातील बोगटे येथील ग्रामदैवत असणाऱ्या काल भैरवनाथांच्या यात्रेसाठी येणाऱ्या लाखो भाविकांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून पालखेत डावा कालव्याच्या आवर्तनाने पाणी द्यावे या मागणीसाठी बोगटेसह 7 गावातील ग्रामस्थ तालुक्यातील सर्व पक्षीय नेत्यांसह येवला तहसील कार्यालयावर उपोषणास बसले. बोगटा पंचकृषीतले सगळे ग्रामस्थ उपासनासाठी सर्व एकत्र आले. 1982 हा कंटिन्यू बोगटे यात्रेसाठी पाणी दिलं जात होतं आणि ते कंटिन्यू मिळावं अशी सर्वांची आमची इच्छा आहे. आणि ज्या यात्रेकरूंना कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही यासाठी शासनाने काळजी घेऊन पाणी सोडावं हीच इच्छा. बोगटे येथील काल भैरवनाथ या जागृत देवस्थानाची यात्रा 19 एप्रिल पासून सुरू होणार आहे. गेल्या वर्षी तीव्र पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर या यात्रेसाठी समाजसेवा संस्थांनी स्वखर्चाने टँकर उपलब्ध करून दिले होते. यंदा सरासरी पर्जन्यमान चांगले होते त्यामुळे बोगटे देवळाने दुगलगाव अंदरसूल यांसह पंचक्रोशीतील 7 गावांच्या ग्रामपंचायतीने पाणी मागणी संबंधीचा ठराव करून 35 वर्षापासून परिसरातील सर्व बंधारे पालखेत डाव्या कालव्याच्या आवर्तनाने भरून देण्याची परंपरा कायम ठेवून प्रासंगिक आरक्षणाचे पाणी द्यावे. देवस्थानला भेट देणाऱ्या सुमारे 6 ते 7 लाख भाविकांची तहान भागवली जाणार आहे. यंदा परिसरातील पाण्याचे स्रोत पूर्णपणे संपुष्टात आलेत. दरवर्षी एप्रिल महिन्यामध्ये बोगटे येथील यात्रेसाठी पाणी सोडण्यात येत असते. 1982 सालापासून आजतागायत ही परंपरा कायम आहे. 2016 साली अत्यल्प करंदोन समूहामध्ये अतिअल्प पाणी साठा असल्याने 2016 साली पाणी पुरवठा झाला नाही. परंतु ही परंपरा गेली 35 वर्षापासून आहे. यात्रेच्या निमित्तानं परिसरातील भागामध्ये अंदरसूल असेल, देवळाने असेल, बोगटे असेल, दुगलगाव असेल, खामगाव असेल, गौंडगाव, सुरगाव या परिसरातील सर्व गावांचा पिण्याचा प्रश्न, चाऱ्याचा प्रश्न हा सुटत असतो. ही परंपरा कायम ठेवण्यात यावी अशी आग्रही मागणी आमच्या पंचकृषीतील सर्व शेतकऱ्यांची आणि ग्रामस्थांची आहे. महेंद्र काले, अंबादास बनकर, माणिकराव शिंदे, किशोर दराडे, संभाजी पवार, किसनराव धनगे, रामदास काळे, सखा हरी लासुरे, प्रताप दाभाडे, गणपतराव देशमुख आदी पंचकृषीतील सर्व पक्षीय ग्रामस्थ हजर होते. आमचं एकच म्हणणं आहे का शासनाने त्यांचा जो नेहमीचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न होता तो ज्या पद्धतीने करण्याचा त्यांचा प्रयत्न असायचा तो कायम ठेवावा. मागच्या वर्षी फक्त खंड पडला तो केवळ करंदवन धरणाच्या समूहात पाणी कमी होतं म्हणून, परंतु यावर्षी पाऊस भरपूर झाला आहे आणि या निमित्ताने पाणी पुरवठा झाला तर शासनाचा टँकरवरचा पाण्याचा खर्च देखील निश्चितपणे आगामी काळामध्ये कमी होणार आहे. टँकर त्या परिसरात सुरू करण्याची वेळ येणार नाही. अन्यथा आजच अशी परिस्थिती आहे की त्या परिसरातील विहिरी बोर आटलेले आहेत. लोकांना वाडी वस्त्यावर देखील आणि गावात पाणी पुरवठा करावा लागणार आहे. तो पाणी सोडलं तर तो शासनाचा खर्च मोठ्या प्रमाणात वाचणार आहे. प्रतिनिधी संतोष बटाव, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, येवला.